नेहमीच लक्षात असू द्या बुजुर्ग लोकांचे काही आरोग्याचे उपाय. नंबर एक, भिजवलेल्या हरभऱ्याच्या डाळीमध्ये मध मिसळून सकाळी रिकाम्या पोटी खाल्ल्यास व्यक्तीची आंतरिक शक्ती वाढते आणि तो नेहमी तरुण दिसतो. नंबर दोन, मिठाने त्वचाला मसाज केल्यास त्वचा आतून स्वच्छ होईल आणि तेजपणा सुद्धा येईल. नंबर तीन, पोटाच्या कोणत्याही प्रकाराची समस्या असल्यास लिंबू पाणी कधीही पिऊ नये. त्यात असलेल्या ॲसिडमुळे पोटात अल्सर होऊ शकतो, ज्यामुळे जळजळ आणि पोटदुखी होऊ शकते. नंबर चार, एका रिसर्चनुसार पपईमध्ये व्हिटॅमिन्स मुबलक प्रमाणात आढळतात. ते खाल्ल्याने उंची वाढते, तसेच रोगप्रतिकार शक्तीसुद्धा वाढते. नंबर पाच, जर तुम्ही नियमितपणे मसूरच्या डाळीचे सेवन केले तर तुमच्या शरीरात रक्ताची कमतरता भासणार नाही आणि त्याचबरोबर ती मानवी शरीरातील कमजोरी दूर करते. नंबर सहा, लिंबू पाणी पिताना जर तुमच्या तोंडात लिंबांच्या बिया आल्या तर तेही चावून खा, त्याने अनेक रोग बरे होतील. नंबर सात, जर तुम्हाला रात्री लवकर झोप येऊ लागली तर ते दृष्टी सुधारण्याचे लक्षण आहे. नंबर आठ, बेसनमध्ये दही मिसळून चेहऱ्यावर लावल्याने चेहऱ्याचा रंग गोरा होतो आणि चेहऱ्यावरील डाग निघून जातात. नंबर नऊ, आठवड्यातून एकदा पाण्यात हळद मिसळून प्याल्याने पोट साफ राहते. नंबर दहा, चहा पिल्यानंतर थंड पाणी पिल्याने दात खराब होतात आणि काळेसुद्धा होतात. नंबर अकरा, उच्च रक्तदाबाच्या रुग्णांसाठी बनवलेल्या अन्नात थोडे लिंबू घाला, त्यामुळे नैसर्गिकरित्या चव वाढते आणि जेवण अधिक चविष्ट होते. उच्च रक्तदाबाच्या रुग्णाने कमीत कमी मिठाचे सेवन करावे. नंबर बारा, आंघोळ करतेवेळी पाण्यात अर्ध्या लिंबाचा रस मिक्स करावे. असे रोज केल्याने त्वचा चमकदार बनते आणि उजळतेही. नंबर तेरा, अन्न खाल्यानंतर लगेच चहा प्यायल्याने ते अन्नाचे पचन होऊ देत नाही, म्हणूनच चहा नेहमी जेवण केल्यानंतर एक किंवा दोन तासांनीच प्यावा. नंबर चौदा, ओल्या केसांवर कंघी करणे टाळा, यामुळे केस कमकुवत होऊ लागतात. नंबर पंधरा, रात्रभर पाण्यात भिजत असलेले काळे तीळ सकाळी उपाशी पोटी खाल्ल्याने सांधेदुखी कमी होण्यास मदत होते. नंबर सोळा, लोणी थंड करून एक चमच खाल्ल्याने शरीराला गरमी होत नाही. नंबर सतरा, दररोज एक चमचा कारल्याचा रस प्याल्याने शुगरच्या आजारापासून मुक्ती मिळते. याशिवाय साखरेच्या रुग्णाने शिळी रोटी जरूर खावी, कारण त्यामुळे साखरेचा आजार मुळापासून बरा होतो. नंबर अठरा, कच्च्या डाळिंबाचे पाणी उकळून ते केसांना लावा, केस वाढू लागतात. नंबर एकोणीस, रोज 8 ग्लास पाणी प्या, त्वचा रोग कधीच जवळ येणार नाही. नंबर वीस, बद्धकोष्ठतेच्या रुग्णाने सफरचंद सालीसह खावे, त्याने बद्धकोष्ठता दूर होईल. नंबर एकवीस, उजव्या बाजूला दुखत असेल तर ते यकृताच्या कमकुवतपणाचे लक्षण आहे. नंबर बावीस, जर तुम्ही जास्त थंड पाणी प्याल तर केस गळू लागतील, तर नेहमी कोमट पाणी प्यावे. नंबर तेवीस, बेसन साय हळद यांचा फेस पॅक तयार करून आठवड्यातून 2 वेळा लावल्यास रंग उजळतो. नंबर 24, सांधेदुखी होत असल्यास आवळ्याच्या रसासोबत गुळ आणि आल्याचा तुकडा खावा, त्यामुळे सांधेदुखीचा त्रास कमी होऊ लागेल. नंबर 25, नेहमी कोमट पाणी प्या, तुमचे दात मजबूत राहतील. तर मित्रांनो, वरील दिलेली माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.